आम्हा या गोवारोडवासियांना मिळालेला आहे। आम्ही सर्व नागरिकांतर्फे यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करत आहोत। आपल्याला माहित असेल की आम्ही नेहमी म्हणतो दोडा मारतो, पण मूळ जर शोधायचं झालंच तर आमच्या दोडामारचं खरं नाव हे कसई दोडामार। मूळ गाव आमचं कसई, पण अनेकांना अजून माहीतच नाही की एक दोडामार कसं पडलं। दोडामार हे आज सिंधुदुर्ग जिल्हा राज्य व देशाचे नाव झालं। ते दोडामार नाव त्या गोवारोडला दिलं, कारण अगदी बऱ्याच वर्षांपूर्वी या ठिकाणी कर्नाटकातील काही व्यक्ती व्यापारी या ठिकाणी आले। त्यांनी आपला व्यापार या ठिकाणी सुरू केला आणि या सर्वांच्या बोली भाषेतून नाव झालं दोडामार। त्याची बोली भाषा होती कन्नड। दोड्डा म्हणजे दोडा। मित्रांनो, ते कधी कधी आपल्या जेव्हा गावी जायचे तेव्हा तेथील लोक विचारायचे त्यांना, तू कुठे असतोस, काय करतोस, काय व्यवसाय? तो ते सांगायचे, मोठ्या अभिमानाने सांगायचे, गोव्याच्या हद्दीलगत एक मोठा मार्ग आहे। सन्माननीय विवेक नाईक यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे। नगरसेवक राजेश प्रसादी हे त्यांचं या ठिकाणी स्वागत करत आहेत। ते आपल्याशी मनोगत साधत आहेत। सर्वांना दहीहंडीच्या हार्दिक शुभेच्छा। मागील साधारण 30-35 वर्षापासून मयेकर कुटुंबीय, निराळगे कुटुंबीय, प्रसादी कुटुंबीय मोठ्या उत्साहाने हा दहीहंडीचा कार्यक्रम साजरा करतात आणि त्याला प्रतिसाद म्हणून दोडामारची तमाम कुटुंबीय फॅमिली याच्यामध्ये सहभागी होते आणि मोठ्या उत्साहाने हा कार्यक्रम साजरा होतोय। खरं म्हणजे हा कार्यक्रम मला वाटतं देशात नाही विदेशात सर्वत्र कार्यक्रम मोठ्या उत्साहाने साजरा होतो। याचं मला वैशिष्ट्य एकच सांगायचं आहे आमच्या दोडामार युवकांना आणि सगळ्यांना, हा एक असा उत्सव आहे की तो कोणालाही खाली पडू देत नाही, वर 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 नेत असतो। हा एकमेव कार्यक्रम असा आहे, उत्सव असा आहे की दहीहंडीचा कार्यक्रम उंच वर वर नेत असतो आणि त्याच्यामुळं दोडामारवासियांना मी परत एकदा अगदी उत्साहाने आनंदाने सांगतो, आजपासून आम्ही वर वर जायचा प्रयत्न करूया आणि आनंदाने उत्साहाने एकत्र अखंड कुटुंब असं त्या निमित्ताने राहूया। या कार्यक्रमासाठी माझ्याकडून मी तुम्हाला 20,000 रुपयाचं बक्षीस जाहीर करतो। धन्यवाद। धन्यवाद नाईक साहेब।
कॉंग्रॅच्युलेशन. बापू गाणं येतं.